हॅलो. गुड मॉर्निंग एव्हरीवन. लास्ट लेक्चरला आपण डीएसएस आणि एम आय एस याच्यातला डिफरन्स पाहिला होता. देन आता आपण बघणार आहोत इव्हॉल्युएशन ऑफ डीएसएस. इव्हॉल्युएशन ऑफ डीएसएस म्हणजे काय, तर डीएसएसची सुरुवात कुठून झाली. ओके, सो इन्फॉर्मेशन सिस्टम रिसर्चर्स अँड टेक्नॉलॉजी. इन्फॉर्मेशन सिस्टम रिसर्चर्स जे इन्फॉर्मेशन सिस्टमवरती रिसर्च करत होते अशी लोक, अँड टेक्नॉलॉजिस्ट आणि असे जे याच्यावरती काम करत होते टेक्नॉलॉजिस्ट हॅव बिल्ड अँड इन्व्हेस्टिगेटेड कम्प्युटराइज डिसिजन सपोर्ट सिस्टम. त्यांनी काय केलं की अशा लोकांनी काय केलं की कम्प्युटराइज डिसिजन सपोर्ट सिस्टम इन्व्हेस्टिगेट केली. कधी फॉर अप्रॉक्सिमेटली 14 इयर्स. 40 वर्षापूर्वी त्यांनी हे थोडक्यात काय केलं, अप्रॉक्सिमेट ही सिस्टम जी आहे ती इन्व्हेस्टिगेट केली. आता काय म्हटलंय, द जर्नी begins with building model driven DSS is the late 1960s. त्याची सुरुवात कधीपासून झाली डीएसएस ची, तर 1960 पासून झाली. थेरी डेव्हलपमेंट इन द 1970s आणि त्याची थेरी डेव्हलप कधी करण्यात आली 1970 ला. अँड इम्प्लिमेंटेशन ऑफ फिनान्शियल प्लॅनिंग सिस्टम, स्प्रेडशीट बेस्ड डीएसएस आणि ग्रुप डीएसएस इन द अर्ली अँड मिड 1980s. सो 1980 म्हणजे 1980च्या मध्यांत मिड 1980 मध्ये स्प्रेडशीट बेस्ड डीएसएस, फिनान्शियल प्लॅनिंग सिस्टम आणि ग्रुप डीएसएस हे जे काय ते याच्यात इम्प्लिमेंट केले गेलं. देन म्हटलंय डाटा वेअर हाऊसेस, एक्झिक्युटिव्ह इन्फॉर्मेशन सिस्टम, ओलॅप अँड बिझनेस इंटेलिजन्स इन्व्हॉल्व इन द लेट 1980s अँड अर्ली 1990s. सो मग ह्या डीएसएस मध्ये डाटा वेअर हाऊसेस, एक्झिक्युटिव्ह इन्फॉर्मेशन सिस्टम, ओलॅप अँड बिझनेस इंटेलिजन्स जे आहेत ते कधी इन्व्हॉल्व केले गेले, तर 1980s आणि 1990च्या सुरुवातीला. फायनली द क्रॉनिकल एंड विथ नॉलेज ड्रायव्हन डीएसएस आणि इम्प्लिमेंटेशन ऑफ वेब बेस्ड डीएसएस. म्हणजे जुन्या क्रॉनिकल जे काही ड्रायव्हर होते, म्हणजे डीएसएस पूर्ण ऑफलाईन चालायचं थोडक्यात, ऑफलाईन डीएसएसचा एंड होऊन वेब बेस्ड डीएसएस ची सुरुवात कधी झाली, तर मिड 1990s. सो 1990च्या दरम्यान वेब बेस्ड डिसिजन सपोर्ट सिस्टमची सुरू झाली. The field of computerized decision support is expanding to the use new technologies and create new application. आणि त्याच्यानंतर काय झालं की एक कम्प्युटराइज डिसिजन सपोर्ट सिस्टम आहे तो एक्सपांड व्हायला सुरुवात झाली. न्यू टेक्नॉलॉजी त्याच्यात येत गेल्या, न्यू ऍप्लिकेशन त्याच्यात क्रिएट करत गेले. सो आता काय की डिसिजन सपोर्ट सिस्टम ओरिजिन्स, हा डिसिजन सपोर्ट सिस्टम एक्झॅक्ट आला कुठून, तर त्याची हिस्ट्री आहे दिलेली. ही तुम्हाला ऑफलाईन जर एक्झाम झाली ते विचारली जाऊ शकते. In the 1960s, researchers began systematically studying the use of computerized quantitative model to assist the decision making and planning. काय म्हटलंय, in 1960s, researchers began systematically studying the use of computerized quantitative model to assist decision making and planning. काय म्हटलंय की सुरुवातीला काय केलं रिसर्चर्सनी, तर ही जी सिस्टम आहे सिस्टमॅटिकली स्टडिंग द यूज ऑफ कम्प्युटराइज क्वांटिटेटिव्ह मॉडेल्स. सो कम्प्युटराइज क्वांटिटेटिव्ह मॉडेलचा पहिला काय केला, स्टडी केला इन डिसिजन मेकिंग अँड प्लॅनिंग, डिसिजन मेकिंग आणि प्लॅनिंग मध्ये. फर्ग्युसन अँड जॉन्स 1969 रिपोर्ट द फर्स्ट एक्सपेरिमेंटल स्टडी युजिंग द कम्प्युटर एडेड डिसिजन सिस्टम. सो पहिला काय केलं की कोण, फर्ग्युसन अँड जॉन्स यांनी 1969 ला काय केलं की पहिला रिपोर्ट बनवला की कम्प्युटर बेस्ड ऍडेड डिसिजन सिस्टम कशी काम करेल. देन दे इन्व्हेस्टिगेटेड अ प्रोडक्शन शेड्यूल ऍप्लिकेशन रनिंग ऑन अँड आयबीएम. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, तर इन्व्हेस्टिगेटेड अ प्रोडक्शन शेड्यूल ऍप्लिकेशन इन्व्हेस्टिगेट केलं आणि ते रनिंग केलं ऑन अ IBM 7094, ऑन अन IBM. त्याला काय नाव होतं, IBM 7094. इन रेट्रोस्पेक्ट अ मेजर हिस्टॉरिकल टर्निंग पॉइंट वॉज मायकल एक्स स्कॉट मॉर्टन. मग ह्याच्यामधला जो मेजर हिस्टॉरिकल टर्निंग पॉइंट होता तो ते कोण होते, मायकल एस स्कॉट मॉर्टन. 1967 डिसर्टन फील्ड रिसर्च टू हार्वर्ड युनिव्हर्सिटी.
हे कोण होते? सर्टेशन फील्ड रिसर्च ऍट हार्वर्ड युनिव्हर्सिटी मध्ये ते फील्ड रिसर्च होते. देन स्कॉट मॉर्टन स्टडी इन्व्हॉल्व बिल्डिंग. मग स्कॉट मॉर्टनने एक्झॅक्ट काय काम केलं, त्यांनी कशावर स्टडी केला? तर स्कॉट मॉर्टन स्टडी इन्व्हॉल्व बिल्डिंग, implementing and then testing an interactive model driven management decision system. त्यांनी ह्या मॉडेल ड्रायव्हन मॅनेजमेंट सिस्टम जी डिसिजन सपोर्ट सिस्टम जी होती त्याचा स्टडी केला. त्याला प्रोडक्ट बिल्ड करण्यामध्ये किंवा इम्प्लिमेंट करण्यामध्ये किंवा त्याची टेस्टिंग करण्यामध्ये त्यांनी त्याचा यूज केला. देन फेलो हार्वर्ड PhD स्टुडंट अँड्रू मॅकोश asserts that the concept of decision support system was first articulated by Scott Morton in February 1969 in a basement office in a Sherman Hall, Harvard Business School. McCosh email 2002 in a discussion they had about Scott Morton dissertations. काय म्हटलंय? तर हे मॅक कोण म्हटलं त्यांनी? अँड्रू मॅककॉश. कोण आहे ते? हार्वर्डचे PhD, हार्वर्ड मधून PhD केलेले कोण आहेत? अँड्रू मॅककॉश ऍसर्ट्स. ते असं सांगतात की कन्सेप्ट ऑफ डिसिजन सपोर्ट सिस्टम वॉज फर्स्टली आर्टिक्युलेटेड बाय स्कॉट मॉर्टन. तर ही जी कन्सेप्ट आहे डिसिजन सपोर्ट सिस्टमची ही सगळ्यात आधी कोणी मांडली? स्कॉट मॉर्टननी. कधी? फेब्रुवारी 1964 ला. कोणत्या ठिकाणी? तर बेसमेंट ऑफिस इन द शेरमन हॉलच्या बेसमेंट, हार्वर्ड बिझनेस स्कूल मधल्या शेरमन हॉलच्या बेसमेंट मध्ये त्यांनी फर्स्ट टाइम फेब्रुवारी 1964 ला ही संकल्पना किंवा ही आयडिया फर्स्ट टाइम सगळ्यांच्या समोर मांडली. ही कन्सेप्ट फर्स्ट टाइम त्यांनी स्कॉट मॉर्टन यांनी मांडली. आता हे याचा सारांश कशावरून मिळाला की हे कशावर प्रूव्ह झालं? त्या मॅककोश यांच्या ईमेल 2002 वरून. त्यांनी जो 2002 ला ईमेल केला त्याच्यामध्ये ह्याचा रेफरन्स मिळाला. इन डिस्कशन दे हॅड अबाउट स्कॉट मॉर्टन डिसर्टेशन. तर स्कॉट मॉर्टनच्या जो काही प्लॅनिंग होता त्याच्याविषयी ज्या वेळेला डिस्कशन केलं गेलं तेव्हा त्यांनी हे सांगितलं गेलं. ओके. ड्युरिंग 1966 स्कॉट मॉर्टन 1971 studied how computers and analytical models could help managers make a recurring key business planning decision. काय म्हटलंय बघा? त्याच्यानंतर त्यांनी काय म्हटलंय? ड्युरिंग 1966 ला स्कॉट मॉर्टन यांनी 1971 ला स्टडीड हाऊ कम्प्युटर्स अँड अनालिटिकल मॉडेल्स कुड हेल्प मॅनेजर्स मेक अ रिकरिंग की बिझनेस प्लॅनिंग डिसिजन. सो एक्झॅक्ट हे जे कम्प्युटर्स किंवा अनालिटिकल मॉडेल जे आहेत हे मॅनेजर्सला बिझनेस प्लॅनिंग डिसिजन घेण्यासाठी कशी मदत करतात ह्याचा त्यांनी स्टडी केला. देन ही कंडक्टेड एक्सपेरिमेंट. त्याच्यानंतर त्यांनी एक एक्सपेरिमेंट केला. काय होता? या एक्सपेरिमेंट मध्ये त्यांनी काय केलं? मॅनेजर्स ऍक्च्युअली यूज अ मॅनेजमेंट डिसिजन सिस्टम. जे मॅनेजर ऑलरेडी मॅनेजमेंट डिसिजन सिस्टम यूज करतात अशा ठिकाणी मार्केटिंग अँड प्रोडक्शन मॅनेजर यूज अ MDS टू कोऑर्डिनेट प्रोडक्शन प्लॅनिंग फॉर लॉन्ड्री इक्विपमेंट. म्हणजे मार्केटिंग आणि प्रोडक्शन मॅनेजर जे यूज करतात MDS यूज करतात कुठे? तर कोऑर्डिनेट प्रोडक्शन प्लॅनिंग फॉर लॉन्ड्री इक्विपमेंट. लॉन्ड्री इक्विपमेंट साठी लागणारं प्रोडक्शन प्लॅनिंग ज्या ठिकाणी कोऑर्डिनेट केलं जातं त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजर किंवा मार्केटिंग पर्सन्स जे आहे मार्केटिंग मॅनेजर ते MDSचा यूज करत होते. ते MDS रॅन ऑन अन आयडिया 21 इंच CRT. मग त्यांनी काय केलं? ह्या MDS ला म्हणजे मॅनेजमेंट डिसिजन सपोर्टला रन केली कुठे? आयडिया 21 इंच CRT विथ अ लाईट पेन कनेक्टेड युझिंग. मग त्यांनी त्याच्यात लाईट पेन एक यूज केला. हा सगळा टेक्निकल खेळ होता. म्हणजे टेक्नॉलॉजी मध्ये त्यांनी वेगळ्या पद्धतीचा एक एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न केला. कनेक्टेड युझिंग अ 2400 BPS मॉडेम टू पेअर ऑफ युनिवॅक 494 सिस्टम. सो युनिवॅक 494 सिस्टम सोबत त्यांनी काय केलं? पेअर करण्याचा. आता हे काय युनिवॅक म्हणजे काय आहे? 2400 BPS मॉडेम म्हणजे काय आहे? सो हे आपल्या सिलेबस मध्येच नाहीये. आपण आहोत BMS चे स्टुडंट. सो किंवा हे तर याच्याशी तुम्हाला काही फारसं घेणं देणं नाहीये.
तुम्हाला फक्त इतकं कळायला पाहिजे की हे मॅनेजमेंट डिसिजन सिस्टम किंवा डीएसएस एक्झॅक्ट आलं कुठून, हा तुम्हाला रेफरन्ससाठी दिलेला आहे. ओके, किंवा डीएसएस म्हणजे काय हे तुम्हाला समजलं पाहिजे. देन येतं pioneering work of George Denzig, Dogler, Engelbert, and J. Forrester likely influenced the feasibility of building computerized decision support system in 1952. काय म्हटलंय, द पिओनियरिंग वर्क ऑफ, याच्यामध्ये काय म्हटलंय की जॉर्ज डॅन्झिंग, डगल्स इंगलबर्ट अँड जय फॉरेस्टर्स या काही जे कोण म्हणजे टेक्नॉलॉजिस्ट होते, की यांच्यामुळे काय झालं तर कम्प्युटराइज डिसिजन सपोर्ट सिस्टम बिल्ड होण्यासाठी एक हेल्प झाली, इन्फ्लुएन्स मिळाला. देन इन 1952 डॅन्झलिंग बिकेम अ रिसर्च मॅथमॅटिशियन्स ॲट द रँड कॉर्पोरेशन. इन 1952 ला डॅन्झलिंग कोण होता, बिकम अ रिसर्च मॅथमॅटिशियन ऍट द रँड कॉर्पोरेशन. सो रँड कॉर्पोरेशन मध्ये ते एक रिसर्च मॅथमॅटिशियन होते. देन वेअर द बिगेन्स इम्प्लिमेंटिंग लिनियर प्रोग्रामिंग ऑन इट्स एक्सपेरिमेंटल कम्प्युटर्स. मग त्यांनी काय केलं की सुरुवातीला वेअर ही बिगेन्स, यांनी ज्या ठिकाणी त्यांनी फर्स्ट टाइम लिनियर प्रोग्रामिंग इम्प्लिमेंट केली ऑन इट्स एक्सपेरिमेंटल कम्प्युटर्स, त्यांच्या एक्सपेरिमेंटल कम्प्युटर्स मध्ये लिनियर प्रोग्रामिंग जे होती ती इम्प्लिमेंट केली. इन द मिड 1960s Engelbart and colleagues developed facilitated the creation of digital libraries and the storage and retrieval of electronic documents using hypertext. काय केलं म्हटले म्हटले त्यांनी, सॉरी, in mid 1960s Engelbart and colleagues involved the first hypermedia groupware system called NSL, ऑनलाईन सिस्टम. NLS म्हणजे काय, ऑनलाईन सिस्टम. ओके, त्यांनी सुरुवातीला 1960 ला इंगलबर्ट आणि कलिग्स त्यांचे जे होते त्यांनी डेव्हलप केली. देन NLS फॅसिलिटेट द क्रिएशन ऑफ, NLS काय काय फॅसिलिट करत होती, त्याच्यामध्ये काय काय फॅसिलिटीज होता, क्रिएशन ऑफ डिजिटल लायब्ररी त्यांनी क्रिएट केली, अँड द स्टोरेज अँड रिट्रॅव्हल ऑफ इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट्स युझिंग हायपरटेक्सचा यूज करून डिजिटल डॉक्युमेंट्स स्टोअर करण्याचं काम कशात केलं जायचं, NLS मध्ये. NLS also provides for on-screen video forester, on-screen video teleconferencing, and was forerunner to group decision support system. त्याच्यामध्ये आणखी काय काय होतं तर त्याच्यामध्ये त्यांनी टेलिकॉन्फरन्सिंग दिली होती आणि ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टम साठी सुद्धा ते प्रयत्न करत होते. देन फॉरेस्टर वॉज इन्व्हॉल्व इन बिल्डिंग द सेज म्हणजे काय, सेमी ऑटोमॅटिक ग्राउंड एन्व्हायरमेंट एअर डिफेन्स सिस्टम फॉर नॉर्थ अमेरिका कम्प्लिटेड इन 1962. काय म्हटलं त्यांनी, फॉरेस्टर याच्यात इन्व्हॉल्व कधी झाले, इन बिल्डिंग द सेज, ज्यावेळेला त्यांनी सेज बांधायला घेतलं, म्हणजे काय, सेमी ऑटोमॅटिक ग्रुप एन्व्हायरमेंट ज्यावेळेला तयार करायला घेतलं एअर डिफेन्स सिस्टम मध्ये फॉर नॉर्थ अमेरिका, कम्प्लिटेड इन 1962, जे त्यांनी नॉर्थ अमेरिकामध्ये 1962 ला कम्प्लीट केलं. सेज इज अ प्रोबॅबिली द फर्स्ट कम्प्युटराइज डाटा ड्रायव्हन डीएसएस. सेज काय आहे, सेज हे प्रोबॅबिली द फर्स्ट कम्प्युटराइज डाटा ड्रायव्हन डीएसएस. सो सेज हे पहिलं डीएसएस आहे, डाटा ड्रायव्हन डीएसएस असं त्यांनी म्हटलं गेलंय. ऑल्सो प्रोफेसर फॉरेस्टर started the system dynamic group at the Miss Achest Institute, Miss Achest Institute टेक्नॉलॉजी स्लोन स्कूल. सो आपण याला MITSS म्हणूयात. MITSS मध्ये त्यांनी काय केलं तर फॉरेस्टर स्टार्टेड द सिस्टम डायनॅमिक ग्रुप. त्यांनी प्रोफेसर फॉरेस्टर त्यांनी काय केलं, सिस्टम डायनॅमिक ग्रुप सुरू केलं त्यांनी MITSS मध्ये. हिज वर्क ऑन कॉर्पोरेट मॉडेलिंग लेड टू प्रोग्रामिंग डायनॅमो, अ जनरल सिम्युलेशन कंपायलर. नंतर काय म्हटलं, हिज वर्क ऑन कॉर्पोरेट मॉडेलिंग, त्यांचं कॉर्पोरेट मॉडेल मधलं जे वर्क होतं, लेड टू प्रोग्रामिंग
डायनॅमो. सो त्यांचं प्रोग्रामिंग करण्याचं जे काही काम होतं कॉर्पोरेट मॉडेलिंग म्हटलं, अ जनरल सिम्युलेशन कंपायलर. ते काय होतं? जनरल सिम्युलेशन कंपायलर. देन त्यांनी काय म्हटलं, 1960ला JCR Leak Leader published his ideas about the future role of multi-access interactive computing in paper title Man Computer Symbiosis. काय म्हटलंय? In 1966 GCR Leak Leader published his ideas about the future role of multi-access interactive computing in a paper title Man Computer Symbiosis. 1966ला JCR लिकलायडर त्यांनी पेपर पब्लिश केला त्यांच्या आयडियाज. त्याला म्हटलं होतं मॅन कम्प्युटर सिम्बॉयसिस नावाचा जो एक पेपर त्यांनी पब्लिश केला. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की माणसाचा आणि कम्प्युटरचा जवळ जो काही संबंध आहे तो त्यांनी रेखाटला. आणि त्यांनी त्यावेळेस हे सांगायला सुरुवात केलं त्यांच्या पेपरद्वारे की माणसाचे म्हणजे इथे म्हटलं बघा, द मॅन computer interaction and enhancing both the quality and efficiency of ह्युमन प्रॉब्लेम मध्ये येणारी जे काही ह्युमनला येणारे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्याची कम्प्युटर मधली क्वालिटी आणि इफिशियन्सी याच्यावरती त्यांनी काय केलं, पेपरमध्ये लिहायला सुरुवात केला. आणि त्यांचे जे पेपर्स होते ते डिकेड ऑफ कम्प्युटर, गाईड फॉर डिकेड्स ऑफ कम्प्युटर, सो कम्प्युटरवरती काम करणाऱ्या लोकांसाठी गाईड म्हणून यूज केले गेले. Then research to follow. Then League Leader was the architect of Project Mac at MIT that furthered the study of interactive computing. याच्यामध्ये काय म्हटलंय, लीग लीडर वॉज द आर्किटेक्ट ऑफ प्रोजेक्ट मॅक. लीग लीडर हे प्रोजेक्ट मॅकचे आर्किटेक्ट होते ऍट MIT मधल्या प्रोजेक्ट मॅकचे आर्किटेक्ट होते. दॅट फर्दर द स्टडी ऑफ इंटरॅक्टिव्ह कम्प्युटिंग, जे की इंटरॅक्टिव्ह कम्प्युटिंग वरती स्टडी करणारं MIT म्हणून जे हे होतं त्याचे मॅक प्रोजेक्ट वरती लीग लीडर हे आर्किटेक्ट होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. By April 1964, the development of IBM System 360 and other more powerful mainframe systems made it practical and cost effective to develop management information system for large companies. म्हणजे काय की एप्रिल 1964 नंतर IBM न काय केलं तर जसं मेनफ्रेम कम्प्युटर किंवा 360 सिस्टम 360 सारखे पॉवरफुल कम्प्युटर मेनफ्रेम सिस्टम सुरू केला. आणि त्याचा फायदा काय झाला, इट प्रॅक्टिकल अँड कॉस्ट इफेक्टिव्ह. ते प्रॅक्टिकली कॉस्ट इफेक्टिव्ह होते मोठमोठ्या कंपनीजला. कशासाठी? टू डेव्हलप मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम फॉर लार्ज कंपनीज. सो मोठमोठ्या कंपनीला मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम डेव्हलप करण्यासाठी त्याचा उपयोग झाला. देन देज अर्ली MIS फोकस ऑन प्रोव्हाइडिंग मॅनेजर्स. आणि आताचे MIS काय करतात तर मॅनेजर्सला काय फोकस करतात, विथ स्ट्रक्चर फोकस करतात, पिरियडिक रिपोर्ट्स बनवण्यात मदत करतात. द इन्फॉर्मेशन वॉज प्रायमरली फ्रॉम अकाउंटिंगची प्रायमरी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्यासाठी मदत करायला लागले. ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टम तयार करण्यासाठी मदत केली. बट द सिस्टम डिड नॉट प्रोव्हाइड, पण त्या सिस्टमने काय प्रोव्हाइड केलं नाही, द इंटरॅक्टिव्ह सपोर्ट टू असिस्ट मॅनेजर इन डिसिजन मेकिंग. सो मॅनेजरला डिसिजन मेकिंग साठी लागणारा इंटरॅक्टिव्ह सपोर्ट जो होता तो त्या सिस्टमने प्रोव्हाइड केला नाही. त्याच्यानंतर म्हटलंय अराउंड 1970s, 1970 साली बिझनेस जर्नल स्टार्टेड टू पब्लिश आर्टिकल्स ऑन मॅनेजमेंट डिसिजन सिस्टम. बिझनेस जर्नलनी काय केलं की 1970 नंतर आर्टिकल्स लिहायला सुरुवात केले मॅनेजमेंट डिसिजन सिस्टम संदर्भात. स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग सिस्टम अँड डिसिजन सपोर्ट सिस्टम. आणि मॅनेजमेंट डिसिजन सपोर्ट संदर्भात स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग आणि सिस्टम सोबत आणि डिसिजन सपोर्ट सिस्टम ह्याच्या संदर्भात त्यांनी काय केलं, आर्टिकल जर्नलमध्ये आर्टिकल्स लिहायला सुरुवात केली. फॉर एक्झाम्पल, स्कॉट मॉर्टन अँड कलिग्स मॅककॉश अँड स्टीफन पब्लिश डिसिजन सपोर्ट रिलेटेड आर्टिकल्स इन 1968. सो स्कॉट मॉर्टन, त्यांचे कलिग्स आणि मॅककॉश अँड स्टीफन यांनी काय केलं की डिसिजन सपोर्ट रिलेटेड आर्टिकल्स 1968 ला पब्लिश केले. ओके. देन द फर्स्ट यूज ऑफ द टर्म डिसिजन सपोर्ट सिस्टम वॉज इन गोरी अँड स्कॉट मॉर्टन्स स्लोअर मॅनेजमेंट रिव्ह्यू आर्टिकल.
सो ह्याचा जो डिसिजन सपोर्ट सिस्टमचा जो फर्स्ट काय म्हटलेलं आहे, फर्स्ट यूज जो आहे तो कुठे केला होता, तर गोरी अँड स्कॉट मॉर्टननी 1971 स्लोन मॅनेजमेंट रिव्ह्यू आर्टिकल मध्ये त्यांनी फर्स्ट टाइम केला. दे आर्ग्यू दॅट management information system primarily focus on structured decision and suggested that त्यांनी काय आर्ग्यू केलं, तर मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम जे आहे ते प्रायमरीली स्ट्रक्चर डिसिजन वरती फोकस करतं. आणि त्यांनी सजेस्ट काय केलं त्यातून, दॅट द सपोर्टिंग इन्फॉर्मेशन सिस्टम फॉर सेमी स्ट्रक्चर अँड अनस्ट्रक्चर डिसिजन शुड बी टर्म डिसिजन सपोर्ट सिस्टम. आणि त्याच्यासाठी जी सपोर्टेड तुम्ही सिस्टम इन्फॉर्मेशन सिस्टम यूज करणार आहोत, मग ते सेमी स्ट्रक्चर असेल आणि अनस्ट्रक्चर डिसिजन असतील, तर त्याच्यासाठी त्याला डिसिजन सपोर्ट सिस्टम असं नाव देण्यात यावं असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलं. ओके. त्याच्यानंतर काय म्हटलं त्यांनी, टीपी गेरी, आता याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, टीपी गॅरिटी ज्युनियर फोकस ऑन डिसिजन सपोर्ट सिस्टम डिसिजन इश्यू ऑन हिज 1971 स्लोन मॅनेजमेंट रिव्ह्यू आर्टिकल टायटल द डिझाईन ऑफ द मॅन मशीन डिसिजन सिस्टम अँड ऍप्लिकेशन टू पोर्टफोलिओ मॅनेजमेंट. सो काय म्हटलंय, द आर्टिकल जे द डिसिजन ऑफ मॅन मशीन डिसिजन सिस्टम अँड ऍप्लिकेशन टू पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, हे जे आर्टिकल होतं याच्यामध्ये स्लोन मॅनेजमेंटचं आर्टिकल होतं. याच्यामध्ये 1971ला टीपी जेरी अँड जेरी जार फोकस ऑन डिसिजन सपोर्ट सिस्टम यांनी डिसिजन सपोर्ट सिस्टम वरती फोकस केलं, किंवा डिसिजन सपोर्ट सिस्टमच्या डिझाईन इश्यूज वरती फोकस केलं. ओके. त्याच्यानंतर काय म्हटलंय पुढे, द आर्टिकल वॉज बेस्ड ऑन हिज MIT PhD डिसर्टेशन. सो त्याच्या MIT PhDचा जो प्रोजेक्ट होता त्याच्या बेसवरती हे आर्टिकल होतं. डिसर्टेशन ही सिस्टम वॉज डिझाईन टू सपोर्ट, त्यांची सिस्टम कशासाठी डिझाईन केली होती, टू सपोर्ट इन्व्हेस्टमेंट मॅनेजर्स आहेत त्यांच्यासाठी डिझाईन केली होती, इन देअर डेली ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ क्लायंट स्टॉक पोर्टफोलिओ. क्लायंटचा स्टॉक पोर्टफोलिओ जो होता त्याला डेली ऍडमिनिस्ट्रेशनसाठी इन्व्हेस्टमेंट मॅनेजर्सला सपोर्ट व्हावी यासाठी ही सिस्टम त्यांनी डिझाईन केली होती. देन काय म्हटलंय, जॉन DC लिटल ऑल्सो ॲट मिस Massachusetts Institute of Technology was studying DSS for marketing. आता जॉन DC जे होते, जॉन DC लिटल ऑल्सो ॲट मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यांच्यामधून त्यांनी वॉज स्टडिंग DSS, त्यांनी DSS स्टडी केला होता फॉर मार्केटिंगसाठी त्यांनी DSS स्टडी केला होता. लिटल अँड लॉडिश 1966 रिपोर्टेड रिसर्च ऑन MEDIAC मीडिया प्लॅनिंग सपोर्ट सिस्टम. रिपोर्टेड त्यांनी काय म्हटलं, लिटल अँड लॉडिश 1969 1969 रिपोर्टेड रिसर्च, त्यांनी एक रिसर्च रिपोर्ट केला होता कशावरती, तर मीडिया प्लॅनिंग सपोर्ट सिस्टम. ती एक काय होती, मीडिया प्लॅनिंग सपोर्ट सिस्टम होती, त्याच्यावरती त्यांनी रिसर्च केला होता. ऑल्सो लिटल, त्याचसोबत लिटलने 1970ला आयडेंटिफाईड क्रायटेरिया फॉर डिझायनिंग मॉडेल्स अँड सिस्टम्स टू सपोर्ट मॅनेजमेंट डिसिजन मेकिंग. त्यांनी एक क्रायटेरिया आयडेंटिफाय केला होता कशासाठी, फॉर डिझायनिंग मॉडेल्स अँड सिस्टम्स टू सपोर्ट मॉडेल डिझाईन करण्यासाठी आणि सिस्टम टू सपोर्ट आणि सिस्टम डिझाईन करण्यासाठी, जी की मॅनेजमेंट डिसिजन मेकिंगला सपोर्ट करेल. देन हिज 4 क्रायटेरिया इन्क्लूड्स, त्याच्यामधले त्यांचे 4 क्रायटेरिया होते. त्याच्यामध्ये काय होतं, रोबस्टनेस, इज ऑफ कंट्रोल, सिम्प्लिसिटी अँड कॉम्प्लिटन्सीज ऑफ रिलिव्हंट डिटेल्स. काय म्हटले त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, 4 रोबस्टनेस म्हणजे काय, तर सामर्थ्य, यानी की करने की तयारी कितनी है उसमें, म्हणजे एखादं काम पूर्ण करण्यासाठी तो किती तयार आहे, सो सामर्थ्य. देन इज ऑफ कंट्रोल यानी की इझी टू कंट्रोल. देन सिम्प्लिसिटी यानी की सिंपल. अँड कंप्लीटनेस यानी की फुलफिल. ओके, ऑफ रिलिव्हंट डिटेल्स. All 4 criteria remains relevant in evaluating modern decision support system.
All four criteria remain relevant in evaluating modern decision support. So हे कशाशी रिलिव्हंट होते तर मॉडर्न डिसिजन सपोर्ट सोबत. By 1975, Little was expanding the frontiers of computer supported modeling. His DSS called branded was designed to support product promotion, pricing and advertising decision. त्याच्यानंतर काय म्हटलंय बाय 1975 लिटल वॉज एक्सपांडिंग द फ्रंटायर. लिटलने काय केलं की फ्रंटायर जो होतो ते एक्सपांड केला ऑफ कम्प्युटर सपोर्टेड मॉडेलिंग. कम्प्युटर सपोर्टेड मॉडेलिंगचा फ्रंटायर एक्सपांड केला. ही डीएसएस कॉल्ड, त्याचा जो डीएसएस होता त्याला काय म्हटलं जायचं ब्रँडेड, कॉल्ड ब्रँडेड वॉज डिझाईन टू सपोर्ट. त्याचं नाव होतं ब्रँडेड. हिज डीएसएस कॉल्ड ब्रँडेड वॉज डिझाईन. ते कधी डिझाईन केलं वॉज डिझाईन टू सपोर्ट. ते कशासाठी डिझाईन केलं होतं तर प्रोडक्ट सपोर्टसाठी, प्रमोशनसाठी, प्राइसिंग अँड ऍडव्हर्टायझिंग डिसिजनसाठी. ओके. देन लिटल ऑल्सो हेल्प डेव्हलप द फिनान्शियल अँड मार्केटिंग मॉडेलिंग लँग्वेजेस नोन ॲज एक्सप्रेस. त्याच्यानंतर काय म्हटलं लिटल ऑल्सो हेल्प टू डेव्हलप. लिटलने आणखी मदत केली काय तर जी फिनान्शियल अँड मार्केटिंग मॉडेलिंग लँग्वेजेस होत्या त्या डेव्हलप करण्यासाठी त्यांनी हेल्प केली. मग त्या कोणत्या होत्या तर नोन ॲज एक्सप्रेस. त्याला एक्सप्रेस म्हटलं जायचं. ओके. देन त्यांनी म्हटलं इन 1974 गॉर्डन डेव्हिस, अ प्रोफेसर ॲट द युनिव्हर्सिटी ऑफ मायनेसोटा, पब्लिशेस इन्फ्लुएन्शियल टेक्स्ट ऑन मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम. काय म्हटलं 1974 ला गॉर्डन डेव्हिस हे कोण आहेत प्रोफेसर आहेत युनिव्हर्सिटी ऑफ मायनेसोटाचे. त्यांनी काय केलं इन्फ्लुएन्शियल टेक्स्ट मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम वरचे इन्फ्लुएन्शियल टेक्स्ट जे आहेत ते पब्लिश केले. त्याच्यात त्यांनी काय म्हटलं ही डिफाईन अ मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम ॲज अ इंटिग्रेटेड man machine system for providing information to support the operation, management and decision making function in an organization. त्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे की डिफाइन मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम ही ॲज अ इंटिग्रेटेड मॅन मशीन सिस्टम आहे. एखादी मॅन किंवा मशीन सिस्टम आहे फॉर प्रोव्हाइडिंग. ती काय काम करते तर प्रोव्हाइडिंग इन्फॉर्मेशन टू सपोर्ट द ऑपरेशन्स. इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते कशासाठी तर ऑपरेशन्स किंवा मॅनेजमेंट किंवा डिसिजन मेकिंग फंक्शन्सला सपोर्ट करण्यासाठी इन अन ऑर्गनायझेशन, एखाद्या ऑर्गनायझेशन मध्ये. त्याच्यानंतर डेव्हिस चॅप्टर 12 वॉज टायटल. त्यांचा जो चॅप्टर 12 होता त्याचं टायटल होतं इन्फॉर्मेशन सिस्टम सपोर्ट फॉर डिसिजन मेकिंग. आणि त्यांचा चॅप्टर 13 जो होता त्याचं टायटल होतं इन्फॉर्मेशन सिस्टम सपोर्ट फॉर प्लॅनिंग अँड कंट्रोल. डेव्हिड्स फ्रेमवर्क इनकॉर्पोरेटेड computerized decision support system into emerging field of management information system. त्यांनी काय म्हटलं डेव्हिडच्या फ्रेमवर्क मध्ये कम्प्युटर डिसिजन सपोर्ट सिस्टमला त्यांनी इमर्ज करून फील्ड ऑफ मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम मध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. देन नेक्स्ट आहे पीटर कीन अँड चार्लिस स्टॅबल क्लेम द कन्सेप्ट ऑफ डिसिजन सपोर्ट सिस्टम इव्हॉल्व्ह फ्रॉम द theoretical studies of organizational decision making done at the Carnegie Institute of Technology during the late 50s and early 60s and the Massachusetts Institute of Technology in the 1960s. Keen and Scott Morton 1978, Herbert Simmons books 1947-1960 and article provides a context for understanding अँड सपोर्टिंग डिसिजन मेकिंग. ओके. म्हणजे काय आता याच्यात काय म्हटलंय पीटर कीन अँड चार्लिस स्टेबलिन्स काय क्लेम करतायत तर डिसिजन सपोर्ट सिस्टमची जी कन्सेप्ट आहे ही द थिओरिटिकल स्टडीज ऑफ ऑर्गनायझेशनल डिसिजन मेकिंग डन ॲट द Carnegie Institute of Technology during the late 1950s and early 60s and the technical work of interactive computer system mainly carried out at the Massachusetts Institute of Technology in 1960. ते असं म्हणतात की ही जी डिसिजन सपोर्ट सिस्टम जी आहे ती त्यांनी कार्जो इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मध्ये 1956 किंवा 60s मध्ये ऑलरेडी त्यांनी मांडली होती. ओके. आणि त्याच्यावरती वर्क सुद्धा झालं होतं कुठे मॅनचेस्टर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी
1966 ला. त्याच्यानंतर काय होतं, हर्बर्ट सायमन्स बुक्स जे आहे 1947 1960, an article provide context for understanding and supporting decision making. सो डिसिजन मेकिंग समजण्यासाठी हर्बर्ट सिमन्सचं बुक्स जे आहे ते सपोर्ट करतं किंवा ते समजून घेणं खूप गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. देन इन 1955 हॅन्स क्लेन अँड लिफ Methley noted a study of the origin of DSS has still to be written. It seems that the first DSS paper was published by PhD student or professor in business schools who had access to the first time steering computer system, Project Mac at the Sloan School, the Dartmouth time sharing system at the Truck School. In France, EAC was the first French business schools to have time sharing system installed in 1967, and the first DSS paper were published by a professor of the school in 1970. म्हणजे आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की हॅन्स क्लीन अँड लिफ मॅथलीज काय म्हणतात, द स्टडी ऑफ ओरिजिन ऑफ डीएसएस हॅज स्टील टू बी रिटन, की डीएसएस कुठून आलं याच्याबद्दल अजून माहिती लिहिणं अपूर्ण आहे. इट सीम्स दॅट द फर्स्ट डीएसएस पेपर, डीएसएस वरती पहिले पेपर जे आहे ते कुणी लिहिले, वेअर पब्लिश बाय पीएचडी, सो पीएचडी स्टुडंट्स ऑर प्रोफेसर. सो डीएसएस वरचे पहिले पेपर हे पीएचडी स्टुडंट्स किंवा प्रोफेसरने लिहिलेले असावे. इन बिझनेस स्कूल्स हु हॅड ऍक्सेस टू द फर्स्ट टाइम शेअरिंग कम्प्युटर सिस्टम, प्रोजेक्ट मॅक म्हणजे ज्यांना फर्स्ट टाइम कम्प्युटर सिस्टम वरती ज्यांनी प्रोजेक्ट केले त्यांनी हे लिहिलेले असावे. त्याच्यामध्ये प्रोजेक्ट मॅक ऍट द स्लोन स्कूल, द डार्माउथ टाइम शेअरिंग सिस्टम ऍट द ट्रक स्कूल इन फ्रान्स, HES was the first French business schools to have time sharing system, and the first DSS paper were published by professor at the school in 1970. सो फर्स्ट टाइम हे पीएचडी होल्डर्स किंवा प्रोफेसर्सने 1970 मध्ये त्याच्यावरती पेपर्स लिहिलेले असावे असं म्हटलं जातं. पण त्यांचं असं म्हणणं आहे की डीएसएसचं ओरिजिन कुठून आहे याच्यावरती लिहिणं अजून बाकी आहे. ओके, सो इथे आपलं डीएसएस डीएसएस ओरिजिन विषयी आपण पाहिलं. त्याच्यानंतर थिअरी ऑफ डेव्हलपमेंट जो आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूयात. आता आपण इथे स्टॉप करूयात.